अधिक माहितीसाठी अधिकृत वेबसाईट आणि जाहिरात PDF हवी असेल तर व्हिडिओचा खाली दिला आहे. अर्ज करण्यापूर्वी भरतीची जाहिरात काळजीपूर्वक वाचावी. आणि ही व्हिडिओ महत्त्वाची वाटल्यास लाईक कमेंट शेअर करा. चॅनलला जो सबस्क्राईब केला नसेल लगेच सबस्क्राईब करा. आणि दररोज भरतीचे अपडेट मिळवण्यासाठी व्हिडिओच्या खाली दिलेल्या टेलिग्राम चॅनलची लिंकवर क्लिक करून जाणवा, जेणेकरून सर्व भरतीचे अपडेट टेलिग्राम चॅनलवर लगेच मिळेल.